महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मागील अनेक वर्षापासून पाण्यासाठी वनवन फिरणाऱ्या जुने अंबरनाथ गाव आणि पालेगावातील नागरिकांची पाणी समस्या कायमस्वरूपी मिटली आहे. येथील MIDC पाईपलाईनला आज जोडणी झाली असून लवकरच पिण्याचं पाणी नागरिकांना मिळणार आहे. त्यामुळे येथील गावकऱ्यांनी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांचे आभार मानले आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नवीन गृहसंकुलं बांधण्यात आली असून येथील लोकसंख्या आता 15,000 वर पोहोचली आहे. परंतु मागील अनेक वर्षापासून येथील नागरिकांना बोरिंगच्या पाण्यावर अवलंबून राहावे लागत होते. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत गेली आणि पाणी समस्या जैसे थेच राहिली. याविषयी स्थानिक शिवसेना कार्यकर्ते निशांत पाटील यांनी अनेकदा निवेदने, मोर्चे पाणीपुरवठा कार्यालयावर काढले होते. याविषयी स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्याकडेही पाठपुरावा करत होते. आमदार किनीकर यांनी हा विषय तात्काळ सुटला पाहिजे यासाठी सतत पाठपुरावा करत होते. अखेर निशांत पाटील यांच्या अनेक वर्षाच्या संघर्षाला यश आलं आहे. आज मुख्य MIDC येथील पाईपलाईनला नवीन पाईपलाईन जॉईन करण्यात आले, त्यामुळे येथील नागरिकांना 2 दिवसात पिण्याचं पाणी नियमित सुरू होणार आहे. यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच आमदार बालाजी किनीकर आणि निशांत पाटील यांनी या ठिकाणी भेट देऊन कामाचा आढावा घेतला व नागरिकांनी आमदार किनीकर यांचे विशेष आभार मानले आहे. या गोष्टीचा सातत्याने आम्हाला खूप आनंद होतो आहे. यासाठी ज्या ज्यांनी पाठपुरवठा केला आहे यांचं मी सर्वप्रथम आभार मानत आहे. आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, निशान आहे, त्याच्यानंतर दीपक आहे, असे अनेक कार्यकर्ते यांच्या पाठीमागे होते आणि त्यांच्या ह्या पाठपुरवठा यश आल्याबद्दल मला खूपच आनंद होत आहे. आता 4 वर्ष पूर्ण होतील पिण्याच्या पाण्याची समस्या आहे आमच्याकडे. आम्हाला बाटलीने पाणी पुरवतात निशांत दादा, म्हणून आमचं झालं पिण्याचं पाणी आम्हाला काही नाहीच आहे. आता 4 वर्ष झाले. आत्ता आमचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. त्यांच्याविषयी धन्यवाद. नमस्कार, मी मधुकर आंबेकर, JP सिनर्जी. गेल्या काही दिवसापासून म्हणजे जवळजवळ 4 वर्षे झाली पाण्याचा जो प्रॉब्लेम होता, आम्ही वारंवार मागणी करत होतो की पिण्याच्या पाण्यासाठी पाठपुराव करावा असं आमदार माननीय आमदार किनीकर साहेब आणि आमचे निशांतदादा यांच्याशी. त्या आमच्या प्रयत्नानं यश येऊन आज दिनांक 6/2/2022 MIDC वॉटर कनेक्शन जिथं आहे, म्हणजे मोठी पाईपलाईन आहे, तिथून आज डायरेक्ट आम्हाला पाणीपुरवठा होणार आहे. जवळजवळ काम सुरूच आहे, ते त्याच ठिकाणी आम्ही आहोत. मी आमच्या JP सिनर्जी चारी बिल्डिंगच्याकडून माननीय आमदार किनीकर साहेब आणि आमचे मित्र निशान नागो पाटील प्रत्येक क्षणी आम्हाला ते खूप मदत करत असतात आणि या पाण्याच्या कामी तर त्यांनी आमचा खूपच पाठला करून आम्हाला हे दिल्याबद्दल मी ह्या चारी बिल्डिंगकडून त्या सर्वांचं मी 5 वर्षापासून आम्ही इथे राहतो, पण 5 वर्ष काही ते पाण्याचा प्रॉब्लेमच आहे. पाणी काही इथे आलेलं नाही आहे. आम्हाला बिल्डरने सांगितलं होतं इथे लवकरात लवकर पाणी येणार आहे म्हणून, पण अजूनपर्यंत आमच्या इथे बोरिंगचंच पाणी येतं आहे आणि या बोरिंगच्या पाण्याने खूप त्रास होतो आहे. आता या ठिकाणी नवीन लाईन जोडणी चालू आहे, त्यानंतर पाणी येणार का? आता खासदार साहेब, आमदार साहेब येऊन गेले, त्यांनी सांगितलं आहे, आम्ही घेतलेली आहे, त्यामुळे येणार सांगितलं आहे. आम्हाला त्या बरोबर भरोसा आहे त्यांच्यावर की येईलच लवकरात लवकर. जय महाराष्ट्र. छत्रपती शाहू महाराजांना आज स्मृतिदिनामध्ये अभिवादन. आज खूप दिवसापासून पाण्याची लागलेली टंचाई आमच्या गावातले अंबरनाथ गाव तसेच पालेगाव आज पूर्ण होत आहे. आज पाण्याचं कनेक्शन लागत आहे. आमचे अंबरनाथचे सर्वांचे लाडके आमदार बालाजी किनीकर तसेच लाडके खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या प्रयत्नाने आज आमच्या पालेगाव अंबरनाथ गाव सोसायटीतील संपूर्ण तसेच गावातील कनेक्शनचं काम पूर्ण होत आहे. सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार बाई किनीकर साहेबांचे तसेच खासदार साहेबांचे मनापासून धन्यवाद. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ. महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.